आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। काचच्या प्रकल्पाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही सावंतवाडीला संपन्न झाली। त्याच्यामध्ये समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते। सावंतवाडीच्या प्रांत मॅडम, त्याच्यानंतर वेंगुर्ल्याचे तहसीलदार, तिथले भूमापन अधिकारी उपस्थित होते, ताज ग्रुपचे प्रतिनिधी उपस्थित होते, त्याच्यानंतर वेळाघरची जी समिती आहे या समितीचे प्रतिनिधी उपस्थित होते। आणि आज जी चर्चा झाली याच्यामध्ये शासनाने त्रिपक्षीय कराराला मान्यता दिलेली आहे। हा त्रिपक्षीय करार हा ताज ग्रुप, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि स्थानिक समिती यांच्यामध्ये होणार आहे। हा करार झाल्यानंतर ताज ग्रुप MTDC आणि ताज ग्रुपच्या जॉईंट अकाउंटला पैसे ट्रान्सफर करणार आहे आणि हे पैसे स्थानिक लोकांना मिळणार आहेत। आता या पैशाच्या 2 टप्पे आहेत। काही लोकांनी पैसे ज्यावेळेला हे ॲक्विजिशन झालेलं होतं त्याला काही लोकांनी पैसे स्वीकारलेले नव्हते, तर असे जवळजवळ 9 लाख रुपये त्या काळातले पेंडिंग होते। आता नव्या दराने पेमेंट हे स्थानिक शेतकऱ्यांना होत असल्यामुळे सर्वांनी जुने पैसे स्वीकारावे अशी विनंती आहे। यांची नावं पेपरमध्ये प्रसिद्ध करण्यात येतील आणि ती प्रसिद्ध केलेल्या नावामध्ये जे लोक मयत असतील त्यांनी वारस तपास करून घ्यायचा आहे आणि नंतर हे पैसे स्वीकारायचे आहेत। नवीन पैसे आणि जुने पैसे एका वेळेला स्वतःना स्वीकारता येतील, परंतु जोपर्यंत जुनी रक्कम स्वीकारली जाणार नाही तोपर्यंत ॲक्विजिशनची प्रोसेस कंप्लीट होत नाही, त्याच्यामुळे त्यांना नवीन पैसे मिळणार नाही। त्याच्यामुळे माझी विनंती आहे की ज्या लोकांनी पैसे स्वीकारलेले नाही त्यांनी त्वरित येऊन पैसे स्वीकारावे। ज्या लोकांची वारस तपास करायचे आहेत त्यांनी वारस तपास करून पूर्वीचे ॲक्विजिशनचे पैसे स्वीकारावे आणि त्याच्यानंतर एकंदर जेवढ्या लोकांना नवीन दराने पैशाचं वितरण होणार आहे त्यांची यादी ही पेपरला प्रसिद्ध करण्यात येईल। त्या यादीमध्ये जे मयत असतील त्यांच्या लोकांनी आपले वारस तपास करून घ्यायचे आहेत आणि एखादं नाव त्या यादीमध्ये चुकून राहिलेलं असेल तर त्यांनी आपले अर्ज हे प्रांत ऑफिसला प्रांत मॅडमकडे द्यायचे आहेत। त्याच्यामुळे कुठलाही व्यक्ती ज्याला कॉम्पन्सेशन मिळायचं आहे त्याला मिळालं नाही अशी घडणार नाही। 3 टप्प्यामध्ये ती रक्कम मिळेल। त्याच्यामुळे खूप दिवस पेंडिंग असलेला हा प्रश्न हा पूर्वीच सुटलेला होता, फक्त त्यातल्यामधल्या तांत्रिक बाबींची पूर्तता झालेली नव्हती आणि त्याच्यामुळे त्याला एवढा वेळ झालेला आहे। तर आता ही सगळ्या बाबींची पूर्तता झालेली आहे आणि त्याच्यामुळे आता याला कुठलीही अडचण राहणार नाही। बाकी स्थानिक जे प्रश्न होते तिथल्या जमिनीच्या संदर्भातले वगैरे याची सुद्धा चर्चा झालेली आहे आणि स्थानिक लोकांना विश्वासात घेऊनच ही सगळी प्रक्रिया राबवली गेलेली आहे आणि पुढे सुद्धा राबवली जाणार आहे। कंपनीने हे कबूल केलेलं आहे की ज्या वेळेला नोकर भरती होईल त्याच्यामध्ये सुद्धा स्थानिकांना प्राधान्य दिलं जाणार आहे। त्यांचं जे ट्रेनिंग वगैरे आहे स्थानिकांची, म्हणजे विशेषतः त्याच्यामध्ये सुद्धा ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या कुटुंबांना प्राधान्य देण्यात येईल आणि त्यांचं स्किल डेव्हलपमेंट हे कंपनीच्या वतीने केलं जाणार आहे आणि त्याच्यामुळे हा प्रकल्प लवकरात लवकर चालू होऊन त्याच्यामध्ये लोकांना नोकऱ्या मिळाव्या, तिथला शिरोडामधला व्यवसाय वाढावा अशी सगळी अपेक्षा आहे। पुढच्या वेळेला ज्यावेळेला समितीची बैठक होईल त्यावेळेला शिरोड्याचे सरपंच आणि उपसरपंच दोघांनाही निमंत्रित करायला सांगितलेलं आहे, कारण 2 एकर जागा
ही ग्रामपंचायतीला पर्यटनासाठी दिली जाणार आहे, पर्यटनाच्या वेगवेगळ्या सुविधा करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही त्यांना मदत करणार आहोत. आणि इतर जे लहान लहान गोष्टी करायच्या आहेत, तिथं टॉयलेटच्या सुविधा करायच्या आहेत वगैरे, हे सगळं पुढची मीटिंग ज्याला होईल त्या मीटिंगच्या पूर्वी ग्रामपंचायतीला विश्वासामध्ये घेऊन या सगळ्या बाबी करण्यात येईल. हा प्रश्न माझ्या मतदारसंघामध्ये आजगावला जो निर्माण झालेला आहे त्या संदर्भात माझी भूमिका ही सुरुवातीपासून एकच राहिलेली आहे की जे प्रकल्प स्थानिक लोकांना हवे असतील तेवढेच प्रकल्प या ठिकाणी व्हावे, अन्यथा इथं प्रकल्प ते होऊ नये अशी माझी स्पष्ट भूमिका नेहमी राहिलेली आहे. ज्यांना हवे असतील प्रकल्प त्यांच्या गावामध्ये ते व्हायला माझं काही ऑब्जेक्शन नाही, परंतु लोकांचा विरोध असताना काही होऊ नये. फक्त ज्या पद्धतीने त्या ठिकाणी हे प्रकरण हँडल केलं गेलं त्याचा परिणाम हा अनेक स्थानिक लोकांवर केसेस दाखल करण्यामध्ये झालेला आहे. अशा केसेस दाखल केल्या तर तरुण मुलांचं भवितव्य हे धोक्यामध्ये येतं. त्याच्यामुळे याच्या पुढच्या काळामध्ये कायदा कोणीही हातात घेऊ नये. जर आता हा प्रश्न मायनिंगच्या पुरता मर्यादित आहे, जर मायनिंगला सरकारने परवानगी दिली तर त्याचं पब्लिक हिअरिंग घ्यायला लागतं आणि पब्लिक हिअरिंगमध्ये आपण एकमताने त्या प्रकल्पाला विरोध करू शकतो. जेवढी पब्लिक हिअरिंग माझ्या मतदारसंघामध्ये झाली, ज्यावेळेला झोंबेला प्रचंड विरोध होता, आसनेला विरोध होता, तळकटला विरोध होता, त्या सगळ्या पब्लिक हिअरिंगला मी लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित होतो आणि मी लोकांच्या बरोबर राहिलेलो आहे. त्याच्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये शेवटी हे सगळे अधिकार सरकारचे असतात. कुठे मिनरल आहे, कुठे नाही आहे, हे सगळे सरकारचे अधिकार असतात आणि हे मिनरलची मालकीसुद्धा सरकारचीच असते. त्याच्यामुळे सरकार नेहमी शोधून काढत असतं कुठे मिनरल आहे, कुठे नाही आहे. त्याच्यामुळे एखादा सर्वे झाला तर तिथं मिनरल आहे असं कोणी गृहीत धरू नये, कदाचित तिथं काय नसूसुद्धा शकतं. तर हा प्रश्न असं जर कुठलं सरकारने काढलं की इथं मायनिंग करायला परवानगी दिली तर पब्लिक हिअरिंग झाल्याशिवाय परवानगी दिली जाऊच शकत नाही. त्याच्यामुळे लोकांनी असे कुठलाही संभ्रम मनामध्ये ठेवू नये आणि असं पब्लिक हिअरिंग असेल त्यावेळेला मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहीन. खरं तर आजसुद्धा मी आजगावला गेलो असतो, परंतु आमच्या पक्षाचा वर्धापन दिन आहे, त्याच्यामुळे मला मुंबईला पोचायला लागेल. त्यावेळेला मी तिथल्या लोकांची दिलगिरी व्यक्त करतो. मी 100% त्यांच्या भावनेबरोबर आहे, त्यांच्यासोबत आहे, याची मी त्यांना खात्री करतो. त्यामुळे लोकांचा हा उद्रेक अधिक प्रमाणात होतोय. 2 कॅमेऱ्याला सहकार्य करत आहेत सत्तेतलीच लोक, म्हणजे केंद्रात राज्यात ज्यांची सत्ता आहे त्यांचीच माणसं येत आहेत आणि 2ला सहकार्य करत आहेत. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कोणी सहकार्य केलं, कोण ते काम करतं याच्याबद्दल मला माहिती नाही, परंतु सर्वे करण्याची परवानगी हे सरकार देत असतं. त्याच्यामुळे सर्वे झाला म्हणजे तिथं मायनिंग होणार असं जर कोणी मनामध्ये आणलं तर तसं होऊच शकत नाही. मायनिंग करण्यापूर्वी लोकांना विश्वासात घ्यायलाच लागतं आणि त्याच्यासाठी पब्लिक हिअरिंग ही एक प्रोसेस आहे. आणि या पब्लिक हिअरिंगमध्ये आपण सगळेच जाऊन तिथं विरोध करूया. मी सुद्धा येईन, लोकांना तिथं नको असेल तर मी सुद्धा त्या पब्लिक हिअरिंगला येईन आणि तिथं विरोध करेन. आता माझा प्रयत्न असा राहील की मी मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन ज्यांच्यावर केसेस झालेल्या आहेत त्या केसेस कशा मागे घेता येतील याच्यासाठी मी आवश्यक प्रयत्न करेन.